शहरासह जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी। अमरावती जिल्ह्यात 2 आठवडे पावसाने दडी मारल्यानंतर बुधवारी सायंकाळनंतर शहरासह जिल्ह्याच्या काही भागात दमदार पावसाने हजेरी लावली। पिकांना तगवण्यासाठी चांगल्या पावसाची अजूनही आवश्यकता असली तरी रात्री 9 नंतर अमरावती शहरात विजेच्या कडाक्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली। दमदार पडलेल्या या पावसाने शहरातील अनेक भागात पाणी साचले होते, त्यामुळे अनेकांची वाहनेही बंद पडली होती। शहरातील राजकमल चौक, राजापेठ, अंडरबेपस या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले होते, त्यामुळे वाहतूक खोळंबली होती। तर जिल्ह्यात पावसाने हजेरी लावल्यानंतर पिकांना संजीवनी मिळाली असून हवेत गारवा पसरला आहे।